मग सेलिब्रिटी शेफ कसा बनलास तू? आय स्टार्टेड वर्किंग विथ ताज लंडन आणि तिकडे मी खूप साऱ्या सेलिब्रिटीजना स्वतः सर्व केलं आणि मग तशी सगळ्यांशी भेटायला ओळख झाली. सलमान खान, शाहरुख खान, सेहवाग इज व्हेरी फूडी. राहुल द्रविड 4 दिवसांनी पण काय खाईल ना हे त्याला माहिती असतं. जसं सचिन तेंडुलकर, यु नो ही लाईक सी फूड मोर. घरी स्वयंपाक करतो तू? नाही म्हणजे रोजचा नाही म्हणत आहे मी की बाबा आज संडे, आज अनिशच्या हातचं खायचं असं. नाही घरी मला जास्त बनवायला चान्स नसतो, कारण की आई आणि वाईफ्स असं बाबा तू बनवणार ते एवढं किचन खराब करून ठेवणार, ते तुझं हॉटेलचं किचन नाही आहे. बरोबर, आम्हाला साफ करायचंय नंतर. 31st ज्या 5 स्टारच्या पार्टी होतात ते वर्षभराच असे सगळं उरलेलं असतं डीप फ्रीजर मधलं, ते बाहेर काढून संपवतात. खरं आहे ते? तर तू असं कधी करतो का की असं गाडीवर जाऊन खायचं आणि बघायचं की काय वेगळं आहे याच्यामध्ये, काय असतं वेगळं त्यांच्यामध्ये? साध्या खानावळी असतात, खूप चांगल्या असतात त्या. ऑथेंटिक फूड ॲट टाइम्स इट टेस्ट गुड ऑथेंटिक ओनली असं आहे. सो एंड ऑफ द डे त्या फूडला टेस्ट पाहिजे आणि ते ऑथेंटिक टेस्ट पाहिजे. पण मला एक सांग, चमचमीत हे तेलकटच असायला लागतं का? नाही दॅट इज व्हेरी रॉंग. चमचमीत टेस्ट असली पाहिजे, त्याला पंच असला पाहिजे. डझंट मीन की ते ऑइली असेल किंवा चीझी असेल किंवा क्रीमी असेल असं नाही आहे. पण मग सेलिब्रिटी अनिशला रस्त्यावरचा वडापाव आवडतो की 5 स्टार मधला वडापाव आवडतो? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहे फूड इन्फ्लुएन्सर, सेलिब्रिटी शेफ आणि रेस्टॉरंट कन्सल्टंट अनिश देशमुख. लंडनच्या ताजमध्ये काम करताना अगदी सचिन तेंडुलकरपासून सलमान खानपर्यंत त्यांना सर्व करताना कसे अनुभव आले, रेस्टॉरंट सेटअप अगदी स्क्रॅचपासून कसं करावं आणि त्याला स्वतःला चमचमीत खायला कसं आवडतं, खूप छान आमच्या गप्पा झाला. ज्यांना या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे, ज्यांना खायची खूप आवड आहे, त्यांनी हा एपिसोड नक्की बघा, अगदी शेवटपर्यंत बघा. आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर पहिले सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा एपिसोड आला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर चला बघूया एपिसोड. हाय अनिश, नमस्कार. वेलकम. तुझं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. थँक्यू सो मच. माझ्यासाठी असा एक प्रश्न मला तुला विचारायचा आहे की खरं म्हणजे पूर्वी स्वयंपाक करणं हे एक स्त्रियांचंच क्षेत्र मानलं जायचं आणि आता अशी वेळ आहे की यू आर अ सेलिब्रिटी शेफ. तर हे सेलिब्रिटी हा टॅग कसा लागला तुला? येस, असं तू बोलली की वी स्टार्टेड की आम्ही जेव्हा कॉलेज चालू केलं तेव्हा सगळे विचारायचे, अरे तू बावर्ची बनणार का, आणि काय तिकडे कुकिंग लागतं, आपल्या घरी करतात तसं आहे. सो दॅट्स हाऊ वी स्टार्टेड की बाबा जेवण बनवणं वगैरे. आणि मग स्लोली त्याचं जसं वेन आय स्टार्टेड वर्क फॉर व्हेरियस हॉटेल्स, तेव्हापासून मग कळायला लागलं बाकीच्यांना सगळ्यांना की नाही याच्यात काहीतरी आहे, याच्यात पोटेन्शियल आहे, ही इंडस्ट्री अशी वर्कआउट होते आणि त्याचं पोटेन्शियल आहे. अँड दॅट्स हाऊ इट ऑल स्टार्टेड. म्हणजे पीपल स्टार्टेड बिलिव्हिंग की बाबा नाही ही इंडस्ट्री चांगली आहे. मग त्यात वेगवेगळे सब्जेक्ट्स येतात आणि तसं. सो दॅट इज हाऊ इट स्टार्टेड. आणि सेलिब्रिटीज बेसिकली आय स्टार्टेड वर्किंग विथ ताज लंडन वेअर आय स्टार्टेड माय करिअर. आणि तिकडे मी खूप साऱ्या सेलिब्रिटीजना स्वतः सर्व केलं, स्वतः कुक करून त्यांना सर्व केलं. आणि ताजचं तुम्ही सगळे ताजला आपण जातो, आपल्याला माहिती आहे गेस्ट इज ऑलवेज राईट. आणि रतन टाटा साहेबांचं ते एक असतं की तुम्ही खुश करा गेस्टला. सो ताजला तसं होतं, मोठे सेलिब्रिटीज यायचे, जसं मिस्टर अमिताभ बच्चन, मिस्टर तेंडुलकर, राज ठाकरे साहेब किंवा एव्हरीबडी राईट, अनिल अंबानी साहेब, मुकेश अंबानी साहेब, एव्हरीबडी जेव्हा ते फेमस होते त्या दिवसातले ते सगळे रेग्युलर यायचे आणि वी यूज टू कुक फॉर देम. आणि तेव्हा सिस्टीम कशी होती याची की त्यांचे PA किंवा त्यांचे जे कोण म्हणजे जवळचे फ्रेंड्स आहेत ते तुम्हाला बोलवायचे त्यांच्या रूमवर आणि एक मेन्यू फिक्स करायचे की यांचे हे डायटरी प्लॅन्स आहेत, हे यांचं मील यावेळेला असं पाहिजे. आणि मग तशी सगळ्यांशी भेटायला ओळख झाली. सलमान खान, शाहरुख खान, ऑल ऑफ देम, आमिर खान. आणि प्रत्येकाची वेगवेगळी आवड असायची. सो आवड आता जसं शाहरुख खान सगळ्यांची सगळ्यात खूप चांगला असं, सेम विथ सलमान खान. पण हां त्याचं असं की बाबा क्या आज लंच में क्या है, क्या मीट क्या मिलेगा, असं वगैरे त्याचं असायचं.
तसं आता आमिर खानला आला एकदा आणि मला बोलावलं की तर मग आम्हाला जायला लागायचं याच्यात रेस्टॉरंटमध्ये जायला लागायचं. तर आमिर खान लाईक की असं खांद्यावर वगैरे हात ठेवून की शेफ मेरे को बिर्याणी देना लेकिन मेरे को राईस ज़्यादा चाहिए. म्हणजे कोणाकोणाची काय आवड असते. जसं मिस्टर अमिताभ बच्चन ते प्युअर व्हेज आहेत. तर त्यांना बेसिकली अल्फ्रेडो म्हणजे आपला व्हाईट सॉस पास्ता खूप आवडतो स्पगेटीवाला. तर क्रीम बेस त्यांना तसा तो म्हणजे तेव्हा कसा करायचास तू तो? सो बेसिकली इट्स अबाउट गार्लिक. मेन तर गार्लिक आहे. त्याच्यानंतर त्याचं एक रू बनवली जाते. म्हणजे मैदा, बटर, मैदा इक्वल क्वांटिटी घ्यायची आणि त्याच्या 10 टाइम्स दूध घ्यायचं आणि मग तो बनवायचा. व त्याच्यात एक असतं की चांगलं विस्क करायला लागतं, नाही तर लम्स येतात. आणि देन माईट यू ॲड चीज, यू ॲड क्रीम, डिपेंड. आता तसं थोडंसं मॉडर्नाइज झालं त्यामुळे ते असं आणि चीज घालून विथ स्पगेटी. ही यूज टू लाईक विथ स्पगेटी असं. आता सचिन तेंडुलकर तर नॉर्मली कसं आहे ताजला सगळे ब्रेकफास्ट बुफे असायचा आणि मग ते जेव्हा लंडनमध्ये मॅचेस आहेत लॉर्ड्सला किंवा ओव्हलला तर ते दिवसभर म्हणजे मॅचला द्यायचे पण सकाळी ब्रेकफास्ट इकडे करायचे. तर त्यांचा बुफे लागलेला असायचा. सो प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आवडी होत्या. म्हणजे तेव्हाचे स्टार कोण होते ते गांगुली. गांगुली वॉज व्हेरी चिल. असं काय त्याचं काय नाही. राहुल द्रविड 4 दिवसांनी पण काय खाईल ना हे त्याला माहिती असतं. म्हणजे तो खूप पर्टिक्युलर आहे की मी हे म्हणजे हेच खाणार, हे म्हणजे हेच खाणार. तसं सचिन तेंडुलकर की हां स्क्रॅम्बल्ड एग पाहिजे किंवा पोस्ट एग पाहिजे वॉट एव्हर ही लाईक ही लाईक सी फूड मोर. बट सकाळी ब्रेकफास्टला पण तेव्हा त्याला फक्त तेवढं द्या, त्याच्याशी बोलू नका. इज इन टू हिज ओन झोन जेव्हा मॅच असते. नाहीतर एवढी तुझ्या खांद्यावर हात ठेवून वगैरे पण बोलेल. मला एकदा बॅट पण त्याने दिलेली पकडायला आणि असं त्या लेवलचं. ती ॲडिडासची बॅट होती ज्याने आय गेस त्याने 10+ सेंचुरीज मारलेल्या 2010मध्ये. सो पण ते कधी जेव्हा मॅचेस नाही आहेत असं. सो वीरेंद्र सेहवाग आहे, जाहीर खान आहेत, हे सगळे हे फूडी आहेत. जाहीर खान इज लाईक व्हेरी फूडी, सेहवाग इज व्हेरी फूडी. सो असे वेगवेगळे एक्सपिरियन्स येतात. म्हणजे तर अनिश, जेव्हा वेगवेगळ्या या मोठ्या लोकांसाठी जेव्हा ते एखादी तुला सांगतात की ही डिश बनव किंवा ती, तर एक प्रकारचं प्रेशर येत असेल नाही का, की माझं मीठ तर जास्त, म्हणजे आम्हाला येईल असं की घरात साधे पाहुणे येणार असले तरी सगळं नीट होतं आहे ना, ह्याच्यात मीठ चांगलं पडतंय ना, हे जास्त तिखट नाही ना झालं. तर कसं तू ते हँडल केलंस? येस, दॅट इज चॅलेंजिंग. म्हणजे कसं आहे की तेव्हा एस्पेशली आय स्टार्टेड माय करिअर आणि तेव्हा कसं होतं प्रत्येकाला वेगवेगळ्या त्यांच्या आवडीनिवडी असतात. राईट फ्रॉम तसं अमिताभ बच्चन साहेबांचं आहे किंवा तसं आता रतन टाटा साहेब. ही इज द जेंटलमॅन पर्सन. आय मीन ही इज लाईक टू गुड. तर त्यांचं साहेबांचं काय त्यांना ग्रीन पीस सूप ही वॉज लाईक आणि सीझर सॅलड त्यांना खूप आवडतं. तर आणि त्यांचं बनवायची म्हणजे त्यांना असं फिक्स असं की हे मला पाहिजे, त्याच्यात थोडी मिंट एवढी पाहिजे अँड दॅट्स डन. सो ग्रीन पी अँड मिंट सूप. आणि तुम्ही जेव्हा आता ते कुठली कॉन्फरन्स चालू आहे त्यांच्यासाठी आम्ही वेगळं कुकिंग करतो त्यांच्या विलामध्ये किंवा त्यांच्या मोठ्या अपार्टमेंटमध्ये. मग आपण नंतर त्यांचं काम झाल्यानंतर दे ऑलवेज से थँक्स टू अस. म्हणजे त्यांची पूर्ण टीम, इट इज सो बिग की एवढा मोठा माणूस आहे तो आम्हाला छोट्या शेफला पण थँक्यू करतो आहे, हात मिळवतो आणि पुढे जातो आहे. सो असं आहे. त्याच्यानंतर आता आमच्या समर्समध्ये ना ताजला कोर्टयार्ड होतं असं मध्ये, तिकडे ना आमचे बुफे लागायचे हे बेसिकली अरेबिक आणि ग्रिल्सचे. सो वी हॅड लॉट ऑफ ग्रिल्सचे ऑप्शन. तर तेव्हा सलमान खान जसा आता आला, सलमान खान, अरबाज खान त्यांची फॅमिली यायची. तर सलमान खानचा पहिला प्रश्न असायचा, शेफ आज काय मीठ काय, मतलब त्याचं ते असायचं की मग तो खांद्यावर हात ठेवेल आणि की बाबा नॉनव्हेज काय हे त्याला असं म्हणजे तर आम्ही अरे सर ये है सर वो है, हां ठीक आहे मैं आता हूँ बाद में आणि असं. आणि तो यायचा आणि तो मेरे लिए रख देना आज, असं तसं होतं. परत जसं आता पियुष गोयल साहेबांचं की आम्ही एकदा असेच काहीतरी 9-10 वाजलेले लंडनला. सो ऑलरेडी मुंबईत 2 वाजून गेलेले आणि पियुष गोयल साहेब आणि त्यांची आले ते आणि मला त्यांनी बोलावलं. म्हणजे कसं असतं की ॲज अ वेटर आपल्याला बोलावतो आणि आपल्या शेफला स्वतःला जायला लागतं त्यांच्या म्हणजे रेस्टॉरंटमध्ये ते आहेत किंवा कुठे आहेत. तर मला बोलले की गुजराती कढी बनव. आता 2 मिनटं आपण गुजराती कढी, आपण आपली कढी माहिती आहे मला, तर गुजराती कढी काय वेगळी आहे, आता काय करायचं. म्हणजे मी एकटाच इंडियन होतो त्या किचनमध्ये त्या दिवशी. तर आता गुजराती कढी आणि त्यांचे अजून एक बरोबर होते कलिग, त्यांनी काय सांगितलं फ्रेंच बीन्स मेको टॉस करके देना म्हणजे मसाल्यात. तर ते ठीक होतं. तर म्हटलं गुजराती कढी कशी बनवायची. मग मी आईला फोन केला लिटरली 2 आईने काय उचलणार नाही, 2-3 वाजलेले रात्रीचे. आता काय करायचं. मग माझ्या एका दुसऱ्या शेफला फोन केला, बोला नाही अरे ऐसा ऐसा कर, ऐसा ऐसा कर. म्हटलं ठीक आहे.
म्हणजे असं आहे की ते आपल्याला काही काही वेळेला माहिती नसतं, पण हां पटकन आपल्याला त्यावेळेला ॲक्ट व्हायला लागतं आणि तेव्हा जे प्रेशर असतं. आता प्रेशर जसं तू बोललीस तसं ऐश्वर्याचं आमच्याकडे झालेलं. आमचं GAमध्ये प्रभात वर्मा सर म्हणून ते किचनमध्ये आले. असं दुपारी मी किचनमध्ये होतो 4-4:30ला की "अरे क्या तू वो ऐश्वर्या राय को फ्रेंच फ्राईज नहीं दिया?" म्हटलं, "सर किधर ऑर्डर ही नहीं आया क्या?" असं. तर आमच्याकडे चिप्स होते जे 9 MMचे जाडे चिप्स असतात आणि तिने काहीतरी फ्रेंच फ्राईज ऑर्डर केलेले आणि ती काहीतरी जस्ट चेक इन झालेली. नॉर्मली कसं असतं किचनमध्ये प्रत्येक VIP ची एक लिस्ट आलेली असते. हा VIP या वेळेला इथे आहे, या वेळेला म्हणजे चेक इन एवढं आहे, त्यांची एवढी लोकं आहेत, ही रूम आहे. डायटरी प्लॅन्स, कोण ग्लुटन डाएट असतं, कोण नट्स असतं, कोण लॅक्टोज असतं, असं सगळं जे काय असतं ते. मी म्हटलं सर, बोलतात नाही नाही अभी काट और दे दे. तर आम्ही कापले बिपले बनवून तिला दिले वगैरे झाले. तर मग सर आले की म्हटलं सर क्या हुआ इतना क्यों भाग रहे थे एंड ही इज़ वेरी इंथू पर्सन. तर बोलते अरे रूम सर्विस में उसमें फ़ोन किया और वो लोग बोले की फ्रेंच फ्राइज नहीं है, तो मेरे को कॉल आया. आणि आमच्याकडे ते जाडे चिप्स होते. म्हणजे अशा गोष्टी पण मजेदार असतात. मग आम्ही फटाफट छोटे कापून ते तिला बनवून दिले वगैरे असं. सो या देअर लॉट मेनी थिंग्स. जसं सचिन तेंडुलकर क्रॅब्स आहेत किंवा मच्छी आहे, फिश कुठलंही लव्ज लाईक बोंबील. म्हणजे तिकडे पण आम्हाला बोंबील वेगवेगळ्या स्टोअर म्हणजे लंडनमध्ये असून पण मिळवायला लागेल की हां सचिन येणार आहे आणि तो ऑर्डर करणार. म्हणजे असं. पण सो वी यूज्ड टू ऑर्डर बिफोर हँड की बाबा हे आहे. चिकू हलवा. काही वेळेला आम्ही चिकू मागवायचो, मग त्याचा हलवा बनवायचो. म्हणजे चिकू लंडनमध्ये इझिली नाही मिळायचे. सो या खूप सारे डिशेस अशा होत्या ज्या स्पेशली कोणाकोणाला अशा लागायच्या जे म्हणजे आणि मध्ये बनवायचं. आता जसं ऋतिक रोशनचं होतं. ऋतिक रोशन मी ऑलमोस्ट रिझाईन केलेलं. सो आम्हाला नॉर्मली काय फोटोज वगैरे अलाउड नव्हते. तुम्ही यू कांट टेक फोटोज आहे ना. आणि तेव्हा 15 वर्षापूर्वी फोटोज असे पण आपण एवढे काय असं हे नव्हतं मोबाईलचे फोटोचं एवढं क्रेज नव्हती. तर मला त्याच्या रूममध्ये त्यांनी बोलावलं. त्याच्या PAने डायटरी प्लॅन त्याचा सांगितला वगैरे आणि मग ऋतिक सर पण बसलेले की हे पाहिजे, हे पाहिजे मला यावेळेला हे ते आणि इट वॉज डन. तर मी आय जस्ट थॉट की मी विचारू त्याला की एक मला फोटो मिळेल का? तो देन ही वॉज लाईक नो आय एम बिट बिझी. मी म्हटलं ठीक आहे चल चान्स गेला आता काय तो काय मला सांगणार नाही. म्हणजे मला काय फोटो देणार नाही आणि देन माझी शिफ्ट संपलेली आणि मला माझ्या रिसेप्शन मॅनेजर एक होती आमची फ्रेंड सुनैना, तिने कॉल केला, अरे तेरे को ऋतिक ढूंढ रहा है. आणि मला आलं टेन्शन की म्हटलं आता ऋतिक का शोधतोय मला, म्हणजे ना त्याने कंप्लेंट केली आहे का काय झालं माहिती नाही. ऋतिक अनिशला का शोधतोय? एक्झॅक्टली. आणि ते पण म्हणजे असं निघताना म्हणजे असं मी म्हणले यार कंप्लेंट केली असणार याने असं. तर मी गेलो तर तिकडे जिकडे त्याने भेटायला बोला तिकडे मला बोलला की फोटो काढूया आपण. म्हटलं अरे वा. मग मी त्याच्या बरोबर सेल्फी काढला आहे की तेव्हा माझ्या आयुष्यातला पहिला सेल्फी असेल तो. आणि सेल्फी काढला आणि मग ही वेंट फॉर अ वॉक असं. तर मग मी येऊन ते सुनैनाला विचारलं की काय झालं अगं? ती म्हणते की अरे वो आया था बोल रहा था कोई एक चश्मिश शेफ आया था जिसको फोटो निकालने का था मेरे साथ. सो हंबल आणि किती छान की म्हणजे ते लक्षात ठेवून तुला बोलवलं. आणि येस. आणि मला आठवतंय 10-10:30 वाजता आय गेस मी त्याच्या रूममध्ये गेलेलो आणि इट वॉज 4 o'clock म्हणजे 6 तासानंतर पण समबडी रिमेंबर्स अँड बिंग सो हंबल. सो असे खूप किस्से असतात ज्याच्यातून आपल्याला कुकिंग जसं आता हे येतात अनिल अंबानीची फॅमिली यायची तर त्यांची मुलं खूप लहान होती तेव्हा. सो क्रोझॉन्स, चॉकलेट क्रोझॉन्स वगैरे आणि थोडंसं क्रोझॉन्स वगैरे तेव्हा आपल्याकडे नवीन होतं म्हणजे असं थोडं निश क्राऊडलाच म्हणजे 20 वर्षापूर्वी हे काय तर चॉकलेट क्रोझॉन्स पाहिजेत, मग हॅझलनट क्रोझॉन्स पाहिजेत. ते नटेला बिटेला तर इट वॉज डिफरंट स्टोरीज लाईक असं. सो त्यांचे डेझर्ट्स खूप वेगवेगळे ऑर्डर्स यायची. त्यांच्याकडे सिंघानियाची फॅमिली होती ते यायचे. त्यांच्याकडे एक त्यांचा एक्झॅक्ट मला कोण रिलेटिव्ह माहिती नाही, त्या लहान मुलाला ग्लुटनचा खूप इश्यू होता. ग्लुटेनचा. मग त्यांच्यासाठी वेगळे ब्रेड्स बनवा, त्यांच्यासाठी सगळं कुकिंगचं ते कोणाला नट ॲलर्जी असते तर ते सगळं बनवा. सो लाईक या इट वॉज ऑलवेज चॅलेंजिंग. आय मीन या दॅट इज दॅट. किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे हे पण 17-18 वर्ष 16-17 वर्ष. त्यावेळेला हे जरा नवीन होतं नाही का? एक्झॅक्टली इट वॉज व्हेरी न्यू. आणि कसं होतं ना आता सगळ्यांना ते असतं मी विगन आहे, मी हे आहे ते आहे. तेव्हा असं काय नसतं, अरे खा मस्त आणि जगा असं असायचं. पण तेव्हा मग आम्हाला ते सगळं डायटरी प्लॅन्स वेगवेगळ्या सेलिब्रिटीजचे काय वेळेला आता जसं गौरी खानचं एक किस्सा आहे की आमचं फूड गेलं, मी फूड दिलं सो शी डिडंट लाईक सो शी सेंट इट बॅक. असं 4 वेळा झालं. काय होतं? आय गेस इट वॉज कंजोमे आणि तिचं कंजोमे आणि काहीतरी व्हेज सॅलड होतं
2-3 डिश होत्या त्याच्यात आणि एक इंडियन मखनी होती, आय रिमेंबर दाल मखनी होती. सो 4 वेळा कमीत कमी ते मी परत चेंज करून थोडंसं असं म्हणजे क्रीम कमी, क्रीम जास्त किंवा थोडी कसुरी मेथी किंवा कंजोमेला अजून थोडासा पंच आणून असं. मग चौथ्यांदा आल्यानंतर आय वाज लाईक यार आता माझे पेशन्स काही वेळेला आपले हे होतं ना, की यार 4 वेळा तुम्हाला दिलंय परत म्हणजे. पण मग ते नंतर तिला दिलं, शी वॉज हॅपी आणि म्हणजे अशा गोष्टी पण असतात. तसं इवन कतरिनाचं आय मीन सो कतरिना ब्रेकफास्टला आलेली आणि मी सर्व करत होतो. सो शी वॉज वॉन्टेड स्क्रॅम्बल्ड एग, असं की लाईक नाही स्क्रॅम्बल्ड एग नाही, समथिंग व्हेज होतं काहीतरी, मला आठवत नाही, पण समथिंग सिमिलर. आणि दिलं तिला. मग पहिलं नाही आवडलं, मग चला सेकंड टाईम तिला बनवून दिलं अँड शी लाईक्ड इट. आणि शी वॉज सो नाईस की तिने असं नोट वगैरे लिहून ठेवले, थँक्यू शेफ अनिश आणि असं. सो असं पण खूप ॲप्रिशिएशन मिळालं. पण मग तुला पहिलाच हा जॉब कसा काय मिळाला लंडनमध्ये? सो बेसिकली कसं, मी तिकडे स्टडीज ना गेलेलो आणि आमचं कोर्स असा होता की तुम्ही फुल टाईम जॉब करू शकता आणि हा प्रॉपर अप्लाय करून दिलेला जॉब होता. आणि त्याच्यात पण एक म्हणजे असं माझी एक अचिव्हमेंट होती. नॉर्मली कसं होतं, माझे सगळे फ्रेंड्स जे मुंबईतून पासआउट झाले त्यांनी कॅम्पस इंटरव्ह्यूजमधून कुठे कुठे वेगवेगळ्या ठिकाणी लागले. आणि माझं कसं 6 महिन्यात मला विजा, आय अप्लाइड फॉर अ विजा आणि मला जायचं होतं. माझं 6 महिन्यांनी हे चालू होणं होतं कॉलेज. आणि आय वॉज नॉट डुईंग मच. आय मीन एक IELTSची एक्झाम चालू होती, मी जर्मन लँग्वेज शिकत होतो एका साईडला, दिस 2 थिंग्स. अँड माय डॅड वॉज लाईक की बघ ती बाकीची पोरं ताजमध्ये लागली आणि तू काय करतोय, केवढे दिवस आहे, तेवढा दिवस तरी जॉब कर, असं तसं. आणि मग मी तिकडे अप्लाय केलं लंडनला आणि आय गॉट थ्रू 3 इंटरव्ह्यू, एक ट्रायल करून मिळाला जॉब. आणि देन आय वॉज लाईक की बघा आता मी लंडनमधल्या ताजमध्ये काम करते, ते सगळे मुंबईत करतात पण मी लंडनमधल्या ताजमध्ये काम करते. सो इट वॉज अगेन अचीवमेंट. पण कोणत्या क्रायटेरियावर त्यांनी तुला तिकडे सिलेक्ट केलं? म्हणजे तू पोस्ट ग्रॅज्युएशन केलं होतंस का? पोस्ट ग्रॅज्युएशन कशात केलंस? मी हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंट. आणि टोटली मॅनेजमेंट म्हणजे त्याच्यात 2 ऑप्शन असतात. एक तर फक्त कलिनरी असतं म्हणजे याच्यात तुम्ही फक्त कुकिंग, पण आय वॉज वॉन्टेड टू लर्न टोटल मॅनेजमेंट. सो आमचे जे थिसिस किंवा ते जे हे म्हणतात प्रोजेक्ट्स, तर ते कसं आहे, ते एखादं बार बंद पडलं आहे ते चालू करून दाखवा. म्हणजे त्याच्यात फूड कॉस्ट आल्या, त्याचं स्टायलिंग म्हणजे सगळं फर्निचर आलं, इंटेरियर आलं, किती कपॅसिटी, किती टेबल्स लागणार, कुठले मॉकटेल कॉकटेल ठेवायचे, परत कुठले डिशेस पाहिजेत, एव्हरीथिंग A to Z. सो ते टोटली मॅनेजमेंट होतं आमच्याकडे. त्याच्यात आम्हाला HR होतं, फॅसिलिटी मॅनेजमेंट होतं, सर्व्हिस होतं, नॉट ओन्ली कुकिंग असं. सो इट वॉज कम्प्लीट बिझनेस येस मॅनेजमेंट. 360. हॉटेल इंडस्ट्री कशी चालते, हॉटेल कसं चालतं, त्याच्यामध्ये तू MBA केलं. म्हणजे मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं त्याच्यात. आणि त्यामुळे तुला तिकडे जॉब. तिकडे मग मला अजून विजा एक्सटेंड झाला माझा आणि देन असं. पण तिथे तू शेफचंच काम करत होता. येस. मग ते शेफचे पण काय असे प्रकार असतात का? हो, वेगवेगळी हायरार्की असते. सो आय स्टार्टेड विथ कॉमी, ज्युनियर कॉमी. सो इट्स अ फ्रेंच वर्ड्स, कॉमी म्हणजे COMMI, दॅट्स अ पोस्ट. मग ज्युनियर कॉमी, सिनियर कॉमी, मग DCDP CDP, मग ज्युनियर सूशेफ, सिनियर सूशेफ, मग हेड शेफ, मग माईट बी एक्झिक्युटिव्ह शेफ, मग ब्रँड शेफ, असं ते एक हायरार्की असते. सो ज्युनियरपासून चालू केलेलं राईट फ्रॉम फर्स्ट गो. आणि तिकडे बाकी पण पार्ट टाईम खूप वेळा मी वेम्बली स्टेडियमला काम केलं. म्हणजे 90,000 कपॅसिटीचं जे स्टेडियम नवीन रिबिल्ड झालेलं 2006ला आणि तिकडे 2007ला. आणि तिकडे मग मी 1800 कवर्स, 1800 कवर्सचं अलाकार्ट रेस्टॉरंट होतं, विच इज ह्यूज. म्हणजे आपली रेस्टॉरंटचा 50 कवर, 80 कवर, 1800 कवर्स. आणि तो जो विंडो असते फुटबॉलमध्ये, जी 5-10 मिनटाचा जो काय मधला ब्रेक असतो, तेव्हा एवढं भरायचं म्हणजे. पण दिस वॉज लर्निंग. आमचे वॉकिन्स होते असे 5-5 रूम वॉकिन्स होते, म्हणजे फ्रीजचे रूम्स. वॉकिन्स इज बेसिकली अख्खा फ्रीजच असतो तो. आणि असे 5-5, 6-6 रूम्स एकाच्या एक आतमध्ये, मग अजून एक व्हेजिटेबलचा झाला, एक कुक्ड फूडचा झाला, एक रॉ मीट, एक कुक्ड मीट, मग फ्रीझर झाला -18 डिग्री. असे रूम्सच असतात वेगवेगळ्या. सो तसं ते त्या लेवलचं कुकिंग तेव्हा करायला मिळायचं. रोज 18 तास 17 तास शिफ्ट आणि असं. सो खूप सारे वेगवेगळे लर्निंग तेव्हा मिळायला लागली. पण मग तू हे शेफ व्हायचं कसं काय ठरवलंस? कारण 20 वर्षापूर्वीची गोष्ट ना, त्यावेळेला एवढं असं कोणी जात नव्हतं नाही का? येस, दॅट्स ट्रू. माझ्या घरी कसं होतं, आमच्याकडे सगळेच खवय्ये आहेत. माझे आजोबांपासून आजी आणि छान छान आई छान छान जेवण बनवायचे. सो लहानपणीपासून ते एक कल होता. आणि आय वॉज नेव्हर गुड की असं ते पुस्तकं वाचून. आणि मग कसं बाकीचा मित्र एक इंजिनियर होतोय,
एक डॉक्टर होतो, एक CEO होतो. ह्या 3 गोष्टी असायच्या आणि एवढी ती पुस्तकं बघूनच कधी मला असं नाही वाटायला लागलं की अरे एवढी ती जाडी पुस्तकं. आणि आय वॉज मोर इन टू प्रॅक्टिकल की बाबा मी ऑन फील्ड आय कॅन बी अ बेटर पर्सन मॅनेजिंग दॅट. सो दॅट इज हाऊ आय स्टार्टेड. म्हणजे तसं मग मी ॲडमिशन घेतलं आणि प्रॉपर 3 वर्षाचा मुंबईत कोर्स केला. कुठे गेला हा course? दादरला. कोहिनूर कॉलेज म्हणून आहे दादरला. सो तिकडे 3 वर्षाचा प्रॉपर हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केला. काय असतं त्या कोर्समध्ये? इट्स लाईक 3 इयर्स. म्हणजे त्याच्यात 2 ऑप्शन असतात. एक तर 3 वर्षाचा तुझं फुल मॅनेजमेंट असतं किंवा क्राफ्ट कुकरी कोर्स असतो जो 1 वर्ष 6 महिन्याचा असतो. सो आम्ही 3 वर्षात पहिल्या इयरला चे सब्जेक्ट्स वेगळे, सेकंड थर्ड असे. तर फर्स्ट इयरला आमचे कलिनरी म्हणजे कुकिंग, बेसिक कुकिंग असायचं. बेसिक कुकिंग म्हणजे इंडियन कुकिंग, मोर ऑफ अ इंडियन कुकिंग, जे आपलं बटाट्याची भाजीपासून कॅबेज फुगात म्हणजे आपली कोबीची भाजी, बिर्याणी, हे सगळं इंडियन. तसंच आपल्या बेकरीमध्ये बेसिक नानकटाई आणि कुकीज हे सगळं. परत आपलं सर्व्हिसमध्ये फूड अँड बेवरेज सर्व्हिस जे असायचं त्याच्यात टेबल कसं सेटअप करायचं, कुठल्या कटलरी लावायची कुठल्या क्युझिनबरोबर. म्हणजे जर सूप आहे तर सूप स्पून पाहिजे, जर क्रॅब आहेत मेन्यूमध्ये तर त्याचा कटर पाहिजे किंवा वॉटेवर असं सगळं ते असायचं. परत सर्व्हिस लेफ्टने केली पाहिजे, राईटने केली पाहिजे, फिमेल्सना पहिली केली पाहिजे, हे सगळं ते शिकवायचे. तो ट्रे सॅल्वर जो म्हणतात तो घेऊन कसा चालायचा. सो आम्ही ते विटा ठेवून लिटरली असे चालायचो. सो ऑल ऑफ दॅट. येस ते असं ते हात धरून असं. हां, एका हाताने यू हॅव टू बी लाईक दिस असं तर ते त्या सॅल्वरवर विटा ठेवायचे आणि देन असं. त्याच्यानंतर HR असायचं, ह्युमन रिसोर्स. नंतर फ्रंट ऑफिसमध्ये तुमचं हे कसं म्हणजे रूम्सला तुम्ही जे फ्रंट एंड असतं ते कसं करायचं किंवा गेस्टला कसं वेलकम करायचं, त्यांना ते रॅक रेट म्हणजे जे रेट असतात ते कसे समजावायचे. रूमशी आम्ही आता खूप सगळं ऑनलाईन झालं तेव्हा काय आपण बेसिकली करायचं. हां, म्हणजे बेसिकली तिकडे आता कसं आहे, आता आपण फोनवर बघतो की AC आहे, स्विमिंग पूल आहे. तिकडे तसं नाही. यू हॅव टू शो द गेस्ट की बाबा हे आमच्याकडे आहे, हे आहे 5 स्टार्सला किंवा कुठे असं. तर ते बेसिकली स्टडीज होते. सेकंड इयरला आमच्याकडे क्वांटिटी किचन असायचं. अख्ख्या कॉलेजसाठी आम्ही जेवण बनवायचो. दॅट वॉज फन, ट्रस्ट मी. जवळजवळ 300-400 लोकं जेवढे काय असायची, सगळे स्टुडंट प्लस फॅकल्टी, सगळ्यांसाठी जेवण बनवायचो. सो त्याच्यातून कळायला लागलं की क्वांटिटीमध्ये जेवण कसं बनवायचं आहे. 20 किलो चिकन, 25 किलो चिकन, म्हणजे त्या लेवलला तेव्हा सेकंड इयरला. परत सर्व्हिसमध्ये थोडंसं अजून लेंदी व्हायला लागलं की मग मॉकटेल्स कुठले आहेत, मग कॉकटेल्स कसे आहेत, म्हणजे थोडंसं डिटेल्ड आऊट. तसं HRमध्ये मग रिक्रुटमेंट कशा करायच्या, म्हणजे ऑल ऑफ दॅट. असं प्रत्येकाचं थोडं ॲडव्हान्स. मग सेकंड इयरला फॅसिलिटी मॅनेजमेंट की मेंटेनन्स असतो, रूम्सचे मेंटेनन्स असतात. हाऊसकीपिंगमध्ये पण थोडं अजून त्याच्यात डिटेलिंग असायचं. फ्रंट ऑफिसमध्ये मग सेल्स अँड मार्केटिंग आलं, रूम सेल कशी करायची, मार्केट कशी करायची, ऑल ऑफ दॅट. आणि थर्ड इयरला इट वॉज बेस्ट कारण की ॲडव्हान्स कुकिंग होतं. म्हणजे वेगवेगळे इंटरनॅशनल क्युझिन्सचे हे असायचे, मेन्यू असायचे. जसं फ्रेंच क्युझिनचा एक मेन्यू आहे, इटालियन क्युझिन, आणि प्रत्येक मेन्यूमध्ये 4 to 5 कोर्स मेन्यू असायचा. सूप, स्टार्टर्स, सॅलॅड्स, मेन कोर्स, डेझर्ट, आंत्रेज, म्हणजे असं सगळं. सो दॅट वॉज गुड लर्निंग. म्हणजे परत फूड अँड बेवरेजमध्ये वाईन टेस्टिंग्स आणि वेगवेगळे स्पिरिट्सच्या टेस्टिंग आणि त्याचं मिक्सिंग वगैरे, मोर डिटेल. सेम विथ हाऊसकीपिंग अँड फ्रंट ऑफिस. सो असं हे 3 वर्षाचं डिवाईड केलेलं सब्जेक्ट्स असतात त्याच्यात. सो आणि मग ताजमधनं नंतर पुढे कुठे गेलास तू? ताजमध्ये मी ऑलमोस्ट आय वर्क फॉर लाईक मोर दॅन 3 years ताजमध्ये, लंडन ताजला. मग आय वेंट टू दुबई. मग कसं झालं की माझा विजा संपत होता आणि ना खूप सारे तेव्हा फेक विजा अजूनही चालत असतील पण ते चालायचे की असं तसं. आय वॉज नॉट वॉन्टेड टू डू दॅट. म्हणजे ते तिकडे राहायचं ते असं हे असतं, काय म्हणतात, तो इगरनेस असतो. हू डझंट लाईक, पण ते प्रॉपर असलं पाहिजे. सो आय वॉज लाईक की नाही, मला जर प्रॉपर विजा नाही मिळत तर मी परत येतो आहे. आय केम बॅक अँड देन आय वेंट टू दुबई. सो आय वेंट टू दुबई फॉर वन ऑफ द गुड कॅफे बतील म्हणून एक चांगला ब्रँड आहे. DIFC, यू मस्ट बी नोईंग फॉर शुअर. DIFCला आणि खूप मरीनाला होतं, बटुटाला होतं, IBN बटुटाला अँड ऑल. सो बट आय डिडंट लाईक द वर्क दे. म्हणजे वर्क कल्चर आणि माझं जे काम होतं ते मला आवडलं नाही, वॉट एव्हर रिझन. सो काय होतं काम तुझं? शेफच होतं, मोर ऑफ लेबनीज, मोर ऑफ इंटरनॅशनल. द फूड वॉज व्हेरी नाईस. पण कसं होतं, त्या कॅफेमध्ये जेवण रेडी यायचं. म्हणजे आता फ्रोझन सूप यायचं, एक पॅकेट उघडा, एक फ्रोझन फूड सूप आलं, समजा मशरूम सूप आहे, तर ते पॅकेट उघडा, कात्रीने कापा आणि गरम करा.
सो दॅट इज नॉट माय जॉब. म्हणजे शेफला काम आणि माझी जी पोस्ट होती ते मोर ऑफ अ कुकिंग. तर सेंट्रल किचनहून सगळं रेडी यायचं. आता एक कुठलं जातार सँडविच आहे समजा एक्झाम्पल, मग त्याचे सगळे इन्ग्रेडियंट्स रेडी यायचे, तुम्ही फक्त मिक्स करा. किंवा सॅलड आहे ते फक्त मिक्स करा, विच आय मीन आय वॉज नॉट कीन. आणि मी झिरोतून काम केलेले काम करायचो. इव्हन लंडनला असताना म्हणजे काय म्हणतात आपल्या मसाला पण कुटायचा का? ग्रीन पीस सोलण्यापासून, म्हणजे आता तर फ्रोझन आहे, मेयोनेज बनवण्यापासून, एग योकपासून, म्हणजे तशी कामं केलेली. सो आय डेंट लाईक इट. आणि हे माझ्यासाठी खूप चांगलं लर्निंग होतं. आय ऑलवेज गिव्ह दिस एक्झाम्पल की जर आपल्याला ते काम नाही आवडत आहे ना, ते करू नका. डू अ न्यू जॉब किंवा नवीन ठिकाणी काम करा, पण बळजबरीने कामं करू नका. सो आय केम बॅक देन आय केवळ पैसे मिळतात म्हणून करू नका. एक्झॅक्टली. आणि कोणीही तुम्हाला अडवत नाही. मी प्रॉपर विजा कॅन्सल केला माझा. आय पेड मोर फीज अँड ऑल अँड आय केम बॅक. नाही आवडत तर नाही करायचं. माझं करिअर आहे, कोण आपल्याला फोर्स नाही करत. कॉन्ट्रॅक्ट जर कॅन्सल होतं आहे कॅन्सल करून. सो आय मीन आय वॉज व्हेरी ऑनेस्ट. आणि सगळ्या हल्लीच्या मुलांना मी ते नक्की सांगेन की यू शुड लाईक युअर वर्क. आय मीन. आणि मग मुंबईत आलो. मुंबईत वेगवेगळ्या कॅफे पिको म्हणून होतं, तिकडे काम केलं. मग टी ट्रेल्समध्ये. सो लाईक देन दॅट्स हाऊ इट स्टार्टेड. म्हणजे मग टी ट्रेल्समध्ये आय यूज टू हँडल 30 आउटलेट्स इन 9 डिफरंट सिटीज ऑफ इंडिया. सो राईट फ्रॉम लखनौ, नोएडा, दिल्ली, बँगलोर, चेन्नई, मुंबई, पुणे, वायझॅग, खूप ठिकाणी कॅफेज असायचे. मग ते सांभाळायचो. मग ते मॅनेज करायचं म्हणजे बिकॉज दॅट इज नॉट वेअर युअर कुकिंग. तू तिथे ऍक्च्युअल करत नाही. मग काय करायचं असतं? मग कसं आहे, ती पोस्ट तुमची चेंज होते. म्हणजे आता दुबईहून आल्यानंतर एक कॅफे पिको म्हणून होतं जिथे मी जॉब केला. तिकडे इट वॉज मोर ऑफ अ कुकिंग. तिकडे पण आमचे 15 एक कॅफे होते जिथून जेवण कुक करायचं आणि ते जायचं तिकडे. आणि मग तिकडले कॅफेमधले जे शेफ्स आहेत ते पुढे कुकिंग करायचे. सो असं ते ज्युनियर असायचे, ते पुढे कुकिंग. मग ते हळूहळू मग चेंज होतं. आता मग कसं आहे, मग टी ट्रेल्सला जिथे मी होतो तिथे 9 डिफरंट सिटीजमध्ये होतो ना, तर आमचं बेस काम काय असायचं की मुंबईला सगळं सेट करायचं आणि तिकडे रेप्लिकेट करायचं. तर म्हणजे प्रत्येक झोनचे हेडशेफ असायचे जे मला रिपोर्ट करायचे. नॉर्थचा होता, साऊथचा होता, वेस्टर्नचा तर माझ्याबरोबरच असायचा, त्यामुळे वी यूज टू वर्क. आणि मग तिकडे रेसिपी सेट करणं, नवीन मेन्यू ट्राय करणं. मुंबईत आमचं मुंबई बेस्ड होतं. आणि मग ते रेप्लिकेट करणं बाकीच्या सिटीजमध्ये असं. पण प्रत्येक रिजनला एक तो फ्लेवर असतो ना. म्हणजे आपल्याकडे आपण म्हणतो की चायनीज हे इंडियन चायनीज असतं, तसं जेव्हा तू क्लाउड किचन टाईप केलं तेव्हा तू प्रत्येक ठिकाणी त्या लोकल क्युझिन्स काय आहेत किंवा लोकल फूड ते तू मॉडिफाय केलंस का तेव्हा? नाही. म्हणजे सो वी वेअर व्हेरी क्लिअर. आणि हे कधीच करू नये. कारण की काय आहे ना, मग तुमच्या ब्रँडची ऑथेंटिसिटी निघून जाते. जर मला मुंबईत हा पास्ता किंवा ही बिर्याणी अशी मिळते, ती काय हैदराबाद आहे किंवा अवधी बिर्याणी, म्हणजे तुम्ही जर लखनौला गेला तर वेगळी नाही मिळाली पाहिजे. ब्रँडसाठी इट शुड बी सेम. आणि दॅट इज चॅलेंजिंग फॉर शुअर, पण दॅट इज युअर SOP. की मी जर आता तुम्ही आता स्टारबक्सला इकडे जो समजा काय पनीर रॅप खाल्ला, तोच पनीर रॅप तुम्हाला बँगलोरला मिळेल, तोच ते सिमल्याला असेल तर सिमल्याला मिळेल. सो दॅट इज द आयडेंटिटी ऑफ युअर ब्रँड, की तुम्हाला सगळीकडे सेम मिळतं. यू गो टू मॅकडोनाल्ड्स. एक खूप चांगलं मी ऐकलेलं की मॅकडोनाल्ड्सला काय बेस्ट फ्राईज किंवा बेस्ट बर्गर असतं असं नाही, पण ते सेम फ्राईज तुम्हाला कायम मिळतात. तेच सेम बर्गर कायम मिळतं. सो यू नो की हे इथे हेच मिळणार आहे. दॅट इज वाय यू गो टू मॅकडोनाल्ड्स ऑर माइट बी स्टारबक्स ऑर एनी ऑफ द ब्रँड्स. की बाबा ते बेस्ट आहे असं नाही आहे. पिझ्झा, डॉमिनोजचा पिझ्झा इज नॉट बेस्ट, पण तोच पिझ्झा तुम्हाला दिल्लीला पण मिळेल. तोच काय समजा पनीर कुठला आहे पिझ्झा एक्झाम्पल, तोच तुम्हाला समजा कलकत्त्याला पण मिळेल. सो दॅट इज द आयडेंटिटी ऑफ अ ब्रँड, की सगळीकडे सेम फूड मिळतं. सो ते म्हणजे आमच्याकडे आता जसं वडापाव होता, तर वडापावचं मिक्स वगैरे आमचं सगळं सेट असायचं. ते आम्ही सगळीकडे पाठवायचो आणि सगळीकडे सेम वडापाव मिळायचा. म्हणजे आमच्या वायझॅकला पण वडापाव मुंबईसारखाच मिळायचा आणि दिल्लीला पण मुंबईसारखाच मिळायचा. हां, मेन्यू फरक पडतो, कारण की तिकडे लोक माईट बी वडापाव जास्त खातात, इकडे कमी खातात. आता इकडे कॅफेमध्ये आपण वडापाव नाही खाता, आपण बाहेर गाडीवर जास्त प्रिफर करतो बिकॉज इट इज मोर टेस्टियर. सो तसं फरक पडायचा की बाबा या क्युझिनमध्ये इकडे हे जास्त चालतं, इथे ते जास्त चालतं, पण मेन्यू सेम असला पाहिजे. मेन्यू हॅज टू बी सेम. या तू तर म्हणालास ना गाडीवर वडापाव, तर तू असं कधी करतो का की असं गाडीवर जाऊन खायचं आणि बघायचं की काय वेगळं आहे याच्यामध्ये, काय असतं वेगळं त्यांच्यामध्ये? ऑफकोर्स. म्हणजे कसं आहे ना, आता त्यांच्यात आता
बोरिवलीला एक आता आम्ही वडापाव खातो, मला आता नाव पटकन आठवत नाही आहे, याला गोराई आणि तिकडे. पर त्यांच्याकडे मस्त ते अद्रक एवढं चांगलं कुटलेलं असतं आणि त्यांच्यात ग्रीन चिली एवढी चांगली कुटलेली असते ते जेव्हा बटाट्याची भाजी बनवतात तेव्हा. आणि असं म्हणजे सो प्रत्येकाची वेगवेगळ्या गोष्टी असतात. कीर्ती वडापाव इज लाईक व्हेरी फेमस, की बाबा अशोक वडापाव तो की त्याच्यात ते जे बेसनचे जे बॉल हे येतात फ्राय केलेलं ते घालून चुरा, ते छान लागतं. कोणाची लसूण चटणी छान असते, त्याच्यात थोडंसं खोबरं जास्त असतं असं. सो प्रत्येकाची आयडेंटिटी तू असते. जाऊन हे चेक करतोस येस कधी येस कधी आय असं जाऊन लाईक म्हणजे ठिकठिकाणी हां. आणि खाऊन? मी खूप मी लोकली खूप खातो म्हणजे माझे इंस्टाग्राम इफ यू सी किंवा व्हेरेवर आय ईट लॉट ऑफ लोकल स्टफ. आता मी पुण्याला जेव्हा जातो तर मटण खूप खातो, कारण की पुण्याला मटण चांगलं मिळतं. म्हणजे ना असं. सो इट्स लाईक कोल्हापूर, यू गो टू कोल्हापूर अँड नॉट हॅव्हिंग मटन इज लाईक स्टुपिडिटी इफ यू आर अ मटन फॅन ऑर इफ यू लाईक मटन असं. सो या आय गो टू लोकल प्लेसेस. साध्या साध्या खानावळी असतात, खूप चांगल्या असतात त्या. असं काही नाही की गाडीवरच चांगलं मिळतं. असं पाणीपुरी आहे तर ती काय दरवेळेला काय गाडीवर खायचीच असं नाही. काय काय वेळेला काय काय ठिकाणी पण दुसरीकडे चांगल्या हॉटेलला पण चांगली असते असं. सो आता ना मला असं वाटतं फूड इंडस्ट्री ही एवढी मोठी झालेली, इट्स नॉट जस्ट कुकिंग. तर त्या ते मध्ये मी एका रेस्टॉरंटमध्ये ते गॅस्ट्रॉनॉमिक म्हणून काहीतरी निघालं आहे, की ते पाणीपुरीचं पुरी असं ते फ्लेम लावून ते फ्रीज करतात आणि त्याचा गोळा करतात. हो तर असे काय नवीन तू इनोव्हेशन्स काय काय करतोस, म्हणजे जे कन्व्हेन्शनल डिशेस आणि त्याच्यामध्ये अशी काय करतोस का इनोव्हेशन्स? आय कीप डुईंग इट. म्हणजे काय काय सूप्स आहेत, सॅलड्स आहेत किंवा स्टार्टर्स आहेत, जेव्हा गरज असते. जसं काय काय कन्सल्टंटी, जेव्हा मी रेस्टॉरंट कन्सल्टन्सी करतो तेव्हा ओनरची डिमांड असते, हे पाहिजे ते पाहिजे. सो लाईक पावभाजी बर्गर आहे किंवा यु नो माइट बी मशरूम सॉस पास्ता. देर आर लॉट ऑफ थिंग्स वॉट वी डू. पण गॅस्ट्रॉनॉमीचं कसं आहे ना, त्याला एक लिमिट आहे. प्रत्येकाने आय गेस ते एक लिमिटमध्ये केलं तरच त्याची मजा असते. ऑथेंटिक फूड ॲट टाइम्स इट टेस्ट गुड ऑथेंटिक ओनली. म्हणजे यु नो त्याला त्याचे गार्निशिंग वेगळं करा, त्याला सर्विंग वेगळं करा. पण ना ते तू जसं म्हणतेस की याच्यातून जर पाणीपुरीचं पाणीच चांगलं नसेल, टेस्टच नसेल त्या पाण्याला, तर काय मजा आहे मग ते तुम्ही काही शॉर्ट करा, काही करा असं आहे. सो एंड ऑफ द डे त्या फूडला टेस्ट पाहिजे आणि ते ऑथेंटिक टेस्ट पाहिजे. मॉडर्नाइज्ड सर्विंग इज ऑलवेज वेलकम, बट द टेस्ट हॅज टू बी ऑथेंटिक यु नो अँड शुड बी लव्ड. म्हणजे म्हणतात की हां हे मॉडर्नाइज केलं आहे, पण त्याची जर टेस्ट नाही मजा, मग काय फायदा. म्हणजे एंड ऑफ द डे यू हॅव टू ईट दॅट टेस्ट. म्हणजे ते पाणीपुरी तशी किती एकदा खाशील तू, दोनदा खाशील, काय फोटो इंस्टाग्रामेबल. सो आय ऑलवेज से की युअर रेस्टॉरंट कॅन बी इंस्टाग्रामेबल बट इट शुड बी इटेबल. की बाबा खायला तुम्हाला मेन आहे. फोटो काढणं, ते रील बनवणं वगैरे दॅट इज ओके. वी ऑल डू, इवन आय डू एव्हरी टाईम. सो काल मी आता आमच्या रेस्टॉरंटला गेलेलो मी पुण्याला, तर आमची पूर्ण टीम होती. तर मी ते ना मटण खायला गेलेलो. सो ते एक वाट्या भरत होते, पांढरा तांबडा भरला, मग दही कांदा दिला, मग आणि आमचे सर वगैरे दे स्टार्टेड इटिंग. ही इज लाईक अरे खा ना मस्त गरम गरम. म्हणलं नाही. सो इवन आय डू की बाबा मी पण ते रील बनवणं किंवा फोटो काढणं, पण टेस्ट असली पाहिजे. एवढं करून जर टेस्ट नाही तर मग फायदा नाही. त्यामुळे हल्ली लोक ते खायच्या आधी पहिल्या आधी फोटो काढायचा, हो. ह्याच्यामध्ये हल्ली जास्त आहे आणि मग खाऊ. या इवन आय डू दॅट. आय मीन इट हॅज टू बी प्रेझेंटेबल ना. बट इट शुड बी टेस्टी. एंड ऑफ द डे द प्रॉडक्ट शुड बी टेस्टी, द फूड हॅज टू बी टेस्टी. म्हणजे एव्हरी टाईम द फूड इफ इट इज रोल्ड इट कांट बी सुशी, इट कॅन बी खांडवी ऑल्सो असं आहे. सो आय मीन दरवेळेला काय छान रोल केलं तर काय सुशीच बनते असं नाही, ती खांडवी पण असू शकते. सो म्हणजे एंड ऑफ द डे आपल्याला वाईजली बघायला लागतं की आपण जे काय मॉलिक्युलर गॅस्ट्रॉनॉमी करतो आहे किंवा जे काय करतो आहे ते किती टेस्टी पण आहे आणि ते किती छान सर्व केलं आहे. दॅट इज ऑब्वियसली 100 मार्क्स टू दॅट. पण टेस्टी पण आहे. नुसतं तामझाम आहे आणि म्हणजे खोदापाड निकला चुवाद असं त्याला अर्थ नाही. छानपैकी ते टेस्टी पण असलं पाहिजे. मग सेलिब्रिटी शेफ कसा बनलास तू? सो असं म्हणजे ऑनेस्टली सेलिब्रिटी शेफ आणि असं हे काय आय डोंट बिलीव्ह इन टॅग्स अँड ऑल. बट द थिंग इज व्हेरी ऑनेस्टली इंस्टाग्राम आणि फेसबुक आणि ह्या गोष्टी सोशल मीडिया आय स्टार्टेड युझिंग मोर फॉर वर्क पर्पज. आणि दिस वॉज बॅक इन 2014 ऑर समथिंग, जेव्हा फेसबुक आणि इंस्टाग्राम इन आलं. तेव्हापासून मग त्याचे व्हिडिओ बनवणं, फोटो काढणं, फोटो लोकांपर्यंत पोचवणं,
की अरे इथे हे जेवण चांगलं मिळतं. मग ते लोक ट्राय करायला लागले माझे आणि दॅट इज हाऊ इट ऑल बिग स्टार्टेड. आणि एवढ्या ठिकाणी काम केल्यावर एवढे एक्सपिरियन्स येतात वेगवेगळे. आय वर्क विथ शेफ संजीव कपूर ऑल्सो Oh, really? ॲज अ एक्झिक्युटिव्ह शेफ. येस येस. कधी? सो इट्स बीन 5 years. 5 years back. So I was working with him as a executive chef. कुठे? सो आय वॉज बेस्ड इन मुंबई. त्यांचं येल्लो चिली जे ठाण्याचं आहे, पण आय यूज टू हँडल ऑल इंडिया. त्यांचे वेगवेगळे ब्रँड आहेत. येल्लो चिली आहे, सिग्नेचर आहे आणि ते अजून 2 क्लाउड किचन्स ओपन करत होते. सो ऑल ऑफ दॅट. सो टेस्टिंग विस्टिंग सगळे ट्रायल्स तिकडे व्हायच्या अँड देन वी यूज टू एक्झिक्यूट इन डिफरंट पार्ट्स ऑफ इंडिया. सो अजून वेगवेगळ्या ब्रँड्समध्ये काम केलं. सो तो जो एक्सपिरियन्स होता, तो सगळा एक्सपिरियन्स मग तो शेअर पण केला पाहिजे लोकांपर्यंत. देर आर लॉट ऑफ पीपल हू वॉन्ट्स टू अंडरस्टँड हाऊ थिंग्स वर्क, हाऊ द फूड इज मेड किंवा कुठल्या रेसिपीज वगैरे. हे लोकांकडे खूप क्वेश्चन्स असतात आणि एव्हरी टाईम गुगल किंवा यूट्यूब तुम्हाला असं ते आन्सर देत नाही. यू हॅव टू पर्टिक्युलरली यू हॅव टू टॉक की हां हे कसं करता येईल, मग शेफ हे कसं करता येईल. अँड दॅट हाऊ इट स्टार्टेड. म्हणजे आता जेव्हा आता मी जजिंगला जातो वेगळं, तर एवढे क्वेश्चन्स विचारे फूडी लोकांमध्ये असतात की मग शेफ मी ते असं नाही, मग असं केलं असतं तर, मग ती सॅल्मनची स्किन साईड कुक केलं असतं तर मग कसं झालं असतं, किंवा आपलं नॉलेज लोकांना द्यावं, सगळ्यांपर्यंत पोचवावं हे खूप गरजेचं आहे. कारण की आपण शिकून आलो आहे बाहेरून, जॉब करून आलो, तर तिकडलं नॉलेज आपल्याकडे आहे आणि मग ते सगळ्यांपर्यंत पोचवावं. दॅट इज वॉट आय बिलीव्ह. आणि तशी ती जर्नी चालू झाली आणि ती म्हणजे दॅट इज हाऊ इट इज वर्किंग नाव. मग तुझी अशी कुठली एक सिग्नेचर डिश आहे जी तुला करायला पण आवडते, खायला पण आवडते? सो म्हणजे आय वोंट से इट्स नॉट आउट ऑफ द बॉक्स. इवन मला खूप सिम्पल जेवण आवडतं. बटर चिकन झालं, दाल मखनी झाली, त्याच्यानंतर पांढरा तांबडा रस्सा जसं मी बोललो, किंवा कोलंबीचं लिप्तं वगैरे, जे बेसिक गोष्टी आहेत. पण 2 डिशेस मला बनवायला खूप आवडतात, 3 रादर. एक तर दाल मखनी आहे, कुक व्हेरी गुड दाल मखनी, जी माझ्या घरी मग असं फक्त दाल मखनी बनवायची असं मस्त. पण हां, शांतपणे. दॅट इज 1 डिश. देन सेकंड इज थाय करी. आय लव्ह थाय फूड. थाय करी मला पण आवडते. सांग ना जरा कशी बनव. Yes, म्हणजे for त्याची sure. रेसिपी सांग ना. मला भयंकर आवडते. पण ती पण एक हिरवी आणि एक पांढरी अशी असते ना. हिरवी आणि रेड. रेड सॉरी, हिरवी आणि नॉर्मली येलो पण असते, पण हिरवी आणि रेड. हां. सो आय लाईक ग्रीन थाय करी मोर बिकॉज इट हॅज मोर ऑफ अ फ्लेवर ऑफ बेसिल अँड ऑल. सो थाय करीला कसं आहे, मेन तुमचा लेमन ग्रास, गलांगल म्हणजे चायनीज जिंजर, काफिर लिव्ज, हे सगळं खूप महत्त्वाचं आहे त्याच्यात. आणि कोकोनट मिल्क तुम्ही कुठलं घेताय ते. सो सटल फ्लेवर पाहिजे त्याचा, आणि जास्त गोड पण नाही पाहिजे, आणि त्याचा फ्लेवर पण व्यवस्थित लेमन ग्रास वगैरेचा फ्लेवर पण आला पाहिजे. आणि प्रॉन्स थाय करी किंवा चिकन थाय करी, यू कॅन कुक वॉट एव्हर. आणि त्याच्याबरोबर साधा नॉर्मली आपला भात शिजवलेला, जो स्टीम राईस यू कॅन से, किंवा त्याच्यात थोडंसं तुम्ही राईस बनवताना कोकोनट मिल्क घातलं तर अजून त्याचा फ्लेवर एनहान्स होतो. असं पण ही गोडसर असते ना थोडी गोडसर थाय असते, करी. थोडीशी गोडसर असते. साखर घालायची त्याच्यात. थोडीशी साखर घालायची. त्याने साखर इज लिटल बिट ऑफ शुगर इज इम्पॉर्टंट. थोडीशी साखर घालायची. आणि थर्ड थिंग इज पेस्तो पास्ता, जो माझ्या फॅमिलीत सगळ्यांना आवडतो. सो माय नीस किंवा माय कझिन किंवा माय वाईफ, एव्हरीबडी, वी ऑल लव पास्ता. त्याच्यात पेस्तोवाला बेझिलचा, जो तो बेझिल पेस्तो बनवून मग त्याचा पास्ता बनवायचा. पास्ता यू कॅन टेक एनिथिंग लाईक फ्युसिली, फरफाले किंवा पेने, मॅक्रोनी, वॉट एव्हर, पण पेस्तो. आणि मग त्याला थोडासा क्रीमचा टच, थोडं पार्मेझन, हे खूप गरजेचं आहे. म्हणजे चेरी टोमॅटो आहेत किंवा सनड्राईड टोमॅटो आहेत, ऑल ऑफ दॅट. सो या 3 डिश आय लव्ह इट लाईक एनिथिंग. आणि माझ्या रेग्युलर बनवल्या जातात, म्हणजे नॉट व्हेरी ऑफ्टन, बट जेव्हा बनवल्या जातात ते या डिश जास्त मला आवडतात. घरी स्वयंपाक करतो तू? नाही म्हणजे अजिबात रोजचा नाही म्हणत आहे मी, की बाबा आज संडे, आज अनिशच्या हातचं खायचं असं. नाही, खूप रेअर. विचारे सगळे माझे घरचे असे की कधी बनव. मग ते असं मग ते कधीतरी असा दिवस येतो की अरे नाही चला आज बनवूया असं. मग कधी पार्टी असेल तर काही कॅनपेज वगैरे बनवल्या, किंवा असं कोणतरी गेस्ट येणार आहे तसं. म्हणजे अनिशनी बनवलं म्हणजे कसं छानच झालं पण ते पाहिजे. कसं आहे ना, घरी मला जास्त बनवायला चान्स नसतो, कारण की आई आणि वाईफ्स असं बाबा तू बनवणार तर एवढं किचन खराब करून ठेवणार, ते तुझं हॉटेलचं किचन नाही आहे. सो आम्हाला साफ करायचं. हो, आणि नंतर तुझं करून झालं की तू निघून जाशील, यू विल बी विथ द गेस्ट ऑर वॉट एव्हर युअर वर्क, अँड देन वी हॅव टू क्लीन एव्हरीथिंग आणि असं. सो बट आय कुक व्हेरी रेअरली, म्हणजे बट आय डू कुक. असं संडे विंडे असेल किंवा सॅटर्डे इव्हिनिंग असेल,
काय सॅलड वगैरे बनवायचं आहे असं काय खूप वेळा लेफ्ट ओव्हर्समधून काहीतरी मी असतं. तुला ते विचारणार होते कारण मी कोणाचं तरी असं बघितलेलं की ती कालची आदल्या दिवशीची पोळी असते त्याचा चुरा करून दुसऱ्या दिवशी ती त्याला फोडणीची करतात फोडणीची पण करतात. त्याला नाव असं खूप एक्झॉटिक दिलेलं असतं हो ना. ती नावं तर वेगळीच असतात म्हणजे मला खूप वेळा आता आमचे सर म्हणा नावं सोपी द्या असं. पण कसं इंडियन फूडमध्ये नाव आपण सोपं देतो पण कॉन्टी फूडमध्ये असं नाव देता येत नाही. मग त्याचे इन्ग्रेडियंट्स पण आपल्याला लिहायला लागतात कारण की कोणाला काय आवडतं आहे. आता जसं कन्सिडर की बेक्ड सॅल्मन विथ पनाशे व्हेजिटेबल्स अँड सॉस कुठला असेल लेमन क्रीम सॉस असेल कुठलाही किंवा बबला किंवा कुठलाही सॉस असेल तो मशरूम सॉस असेल आणि मग त्याचे परत पोटॅटो काय म्हणजे पोटॅटो कार्बोहायड्रेट्स म्हणजे आणि प्रोटीन म्हणजे काय फिश मटण चिकन हे सगळं लिहायला लागतं की बाबा असं असं आहे. आपल्याकडे इंडियनमध्ये चालतं की बाबा हां असं पण लेफ्ट ओव्हर जसं तू म्हणत होतो की लेफ्ट ओव्हरचं जेवण फायनल करणं किंवा ते काहीतरी हां हे याच्यातून काहीतरी बनवूया ते खूप होतं माझं. अरे हे आहे मग हां चला याचं काहीतरी बनवूया असं. त्यामुळे ते जास्त बनतं रादर दॅन झिरोपासून चालू करणं की हे आहे अरे मग याचं आपण हे बनवू असं मग याला असा तडका देऊ किंवा हे असं कुक करू असं होतं ते. मग तू कन्सल्टन्सी कशी सुरू केली म्हणजे काय करतोस नक्की त्याच्यामध्ये? सो कन्सल्टन्सी थँक्स टू कोविड आय मीन आय हॅड नो जॉब अँड देन वॉट आय फेल्ट इज बस झालं बाकीच्यांसाठी काम करणं. लेट्स स्टार्ट वर्किंग फॉर अवर सेल्फ अँड लेट्स हेल्प एव्हरीबडी. कारण की मी खूप ठिकाणी बघितलं फ्रँचायझी कशा चालतात. खूप लोक फ्रँचायझीमध्ये चांगले नसतात म्हणजे फ्रँचायझी जो घेतो तो बिचारा एवढ्या वाईट दिवस येतात काय काय वेळेला त्यांच्यावर. सो आय थॉट लाईक लेट्स हेल्प देम. तुम्ही एखाद्या गोष्टीची फ्रँचायझी घेऊन एवढे पैसे देणार आणि मग ते तुम्हाला तसा सपोर्ट नाही मिळाला तर रादर दॅन यू कॅन ओपन युअर ओन ब्रँड. सो रेस्टॉरंट कन्सल्टन्सीचं कसं आहे 2 पॅरामीटर्स आहे. एक तर झिरोपासून यू कॅन स्टार्ट की मला इफ यू वॉन्ट टू ओपन अ रेस्टॉरंट यू हॅव अ ड्रीम टू ओपन अ रेस्टॉरंट ऑर युअर फूडी ऑर वॉट एव्हर. सो हां तुला काय थीम बनवायची आहे काय थीमचं रेस्टॉरंट पाहिजे कुठल्या एरियात पाहिजे त्याच्यानंतर किती सीटरचं आहे तुझं बजेट कसं असतं त्याप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी फिरतात. मेन्यू काय बनवू शकतो त्याच्यानंतर त्याचे डिशेस कुठल्या आहेत मग त्या ट्राय करून दाखवणं त्याच्यानंतर त्याचं कॉस्टिंग काढणं रेसिपी बनवणं कॉस्टिंग काढणं त्याच्या प्लेट्स क्रॉकरी कटलरी रेडी करणं परत त्याचं इंटिरियर्सला हेल्प करणं की बाबा ह्या वॉलला हे असं पाहिजे हे आर्ट पाहिजे या वॉलला हा टी व्ही पाहिजे एनिथिंग म्हणजे एव्हरीथिंग अबाउट दॅट. द लाईटिंग कसं आहे त्याचं फ्लोरिंग कसं आहे त्याचे टेबल्स कसे पाहिजेत किती म्हणजे एका टेबलवर काय काय गोष्टी खूप एव्हरीथिंग लाईक राईट फ्रॉम झिरो असं. आणि किती चार्ज करतोस? चार्ज हे टोटली डिपेंड. जसं आता काय काय जणांचं कसं असतं ना की काय काय लोकांचं रेस्टॉरंट आहे सेटअप त्यांना काहीतरी समर मेन्यू चालू करायचा आहे किंवा काय काय लोकांचं असतं की मेन्यू पण तो एवढा चांगला चालत नाही मग आपण रिवॅम्प करूया. तर प्रत्येक गोष्टी बदलते त्यामुळे झिरोपासून चालू करायचं तर वेगळं असतं आणि जर असं काय छोटं काम आहे काय काय वेळेला की नाही मेन्यू बदलायचा आहे किंवा काय काय लोकांना नुसतं हेल्प हवी असते कॉलवर चालतं. म्हणजे आय वर्क इन ऑल ओव्हर इंडिया तर बँगलोर वगैरे पण की बाबा 2 तासाचं कॉल आहे मग त्याचे पैसे वेगळे असतात. तुम्ही विचारा काय प्रश्न आहे मी जेन्युअनली उत्तर देईन आणि जेन्युअन आपण असतो म्हणून आपल्याला काम मिळतं म्हणजे दॅट इज हाऊ इज इट. सो पण मग सेलिब्रिटी अनिशला रस्त्यावरचा वडापाव आवडतो की 5 स्टार मधला वडापाव आवडतो? मला रस्त्यावरचा वडापाव आवडतो पण 5 स्टारमध्ये जाऊन वडापाव नाही आवडत. सो रादर आय विल प्रिफर 5 स्टारमधलं काही जे काय तिकडलं जे क्युझिन आहे. आय लाईक 5 स्टार फूड म्हणजे असं नाही की मला नाही आवडत पण मग तिकडलं जे काय असेल ते मला आवडतं. आय लाईक 5 स्टारचे ब्रेकफास्ट आय मीन आय डोंट नो सलामी अँड ऑल इट्स व्हेरी नाईस आय मीन नाईस ऑमलेट मशरूम अँड चीज ऑमलेट वगैरे असं. पण तेवढाच वडापाव पण आवडतो मला. घरचं फूड खूप आय एम नॉट व्हेरी फॉन्ड ऑफ म्हणजे आणि हे मला असं सेम रिॲक्शन आय गेस सगळे देतात. बायको बघणार ना पॉडकास्ट. नाही बट इवन शी नोज आणि आय मीन माइट बी शी आवडतं ना. हां मग तेच आहे. सो माइट बी माय मिसेस किंवा माझी आई बोलेल की बरं याला नाही आवडत नाही तर तो एवढी नाटकं करेल घरी हेच हवंय तेच हवंय हेच गरम नाही हेच ओलं नाही सुकं नाही सो असं. सो मी कसं एवढे वर्ष बाहेर राहिल्यामुळे ना घरी सगळे छान जेवण असलं ना तरी एक ती सवय झाली आहे या इंडस्ट्रीत असल्यामुळे. एक मील आयुष्यभर मी बाहेर खाल्लं आहे बिकॉज आय एम वर्किंग. सो
म्हणजे मी शेवटचा डबा आय गेस घरातला घेऊन गेलेलो 10th वगैरे 8, 9, 10thला असेल स्कूलमध्ये. कॉलेजमध्ये आपण बाहेरच खातो. मग आम्हाला हॉटेल मॅनला जेवण असायचं. मग परत काय चालू झालं, जॉब चालू झाला. तर जॉबला काही करू एक मील तर बाहेरच असायचं, म्हणजे हॉटेललाच असायचं आणि मग दुसरं मील घरी असायचं असं. सो लाईफ लाँग मी गेले 20-25 वर्ष एक मील तर बाहेरच खातो आणि दॅट इज हाऊ आय एम हॅबिच्युअल टू. सो इट्स व्हेरी रेअर दॅट आय मिस होमली फूड. आय मीन आय एम सॉरी, पण आहे ते पण रियालिटी आहे. इट्स अ पार्ट ऑफ युअर प्रोफेशन असा तुला एक्सक्यूज असू शकतो. पण तू म्हणजे आता ॲज अ डॉक्टर मी म्हणते की आम्ही असं म्हणतो की सारखं बाहेर खाऊ नका, कारण त्याच्यात हिडन शुगर असते, हिडन ऑइल असतं. तर ॲज अ शेफ ऑल्सो तू ह्याच्यावर किती लक्ष देतो, किती हेल्दी आहे, किती त्याच्यामध्ये लेस ऑइल नाही, आहे, नाही, लेस शुगर ते आहे, important प्रोटीन आहे. सगळे मॅक्रोज बरोबर आहेत का? ते इम्पॉर्टंट आहे. म्हणजे बाहेर खाणं म्हणजे खूप खाणं आणि जंक खाणं हे रॉंग हे आहे. तुम्ही बाहेर चांगलं पण खाऊ शकता ना. आता बाहेर खायचं तर मिसळ पाव खाऊ नका, फक्त मिसळ खा. एक्झाम्पल देअर थाउजंड्स ऑफ एक्झाम्पल की बाबा जर थालीपीठ खाताय तर हां ते शॅलो फ्राय केलं आहे का बघा, किंवा लॉट ऑफ थिंग्स. म्हणजे जर 100 थिंग्स वॉट यू हेल्दी खाणं, चांगलं स्वच्छ खाणं हे इम्पॉर्टंट आहे बाहेर खाणं असेल तर. ते पण हायजीन कसं असतं? हां, ते मेंटेन म्हणजे ते जिकडे मेंटेन होतं ते दॅट आय डू फॉलो, की नाही त्यापेक्षा मग आपण मग घरी जाऊन खाऊ, इथे नाही मिळत येतं. पण नॉर्मली आता तसं मिळतं. आणि आता कसं आहे वर्षानुवर्ष म्हणजे समहाऊ द पर्सनॅलिटी किंवा बॉडीला तशी सवय पोटाला झाली आहे की सवय जो भी झाली आहे. मिलेगा वो चलेगा असं. कारण की आम्हाला खूप वेळा रॉ फूड टेस्ट करायला लागतं, खूप वेळा अनकुक्ड फूड असतं, किती वेळा ऑइली फूड असतं. कारण की एव्हरी टाईम इट्स नॉट यू हू इज कुकिंग, इट्स लाईक किती वेळा तर मी शेफचे इंटरव्ह्यूज घेतो, त्यांचे ट्रायल्स घेतो. तो यू हॅव टू ईट लॉट ऑफ द स्टफ. दरवेळेलाच काय ते सगळे चांगलं बनवतात असं नाही, पण ते टेस्ट करायला पाहिजे, कारण की त्याला आपल्याला हायर करायचं आहे, तो माझ्या अंडर काम करणार आहे. सो आय नीड टू टेस्ट दॅट. सो तसं आहे की बाबा नाही, आता तू जज म्हणून गेलास की तुला ते सगळं खायलाच लागेल, वेदर ते चांगलं आहे, वाईट आहे. एक्झॅक्टली. एक घास तर कमीत कमी खायला लागतो आणि दुसरा घास मी नॉर्मली खातो जर चांगलं असेल तर, पण एक घास तरी खायला लागतो. आता म्हणजे हा विषय निघाला म्हणून सांगतो, जसं मी लॉकडाऊनमध्ये वेन वी वेअर ऑल होम, तेव्हा आय यूज टू डू लॉट ऑफ योगा अँड सूर्यनमस्कार, आय रिड्यूस अ गुड अमाऊंट ऑफ वेट. आणि तेव्हा तुला कंपल्सरी घरचं खायला लागलं असेल ना? हो, पण नाही, मी घरी पण असं काहीतरी चमचमीत बनवायचं, बिकॉज आय हॅव अ यूट्यूब चॅनल. सो त्यांना पण दाखवायला काहीतरी बटर चिकन बनवलं आहे किंवा काय असं. सो ते पण तो एक चमचमीतपणा लागतो मला असं. म्हणजे लोक कसं म्हणतात की अरे काय नाही, मला वरण भात द्या. मला आठवत नाही मी शेवटचा वरण भात कधी खाल्लाय. पण मला एक सांग, चमचमीत हे तेलकटच असायला लागतं का? नाही, दॅट इज व्हेरी रॉंग. दॅट इज व्हेरी रॉंग. असा आपला एक समज आहे ना की सगळं असं भरपूर तेल घातलंय, भरपूर असं बरंच काही घातलंय, स्पायसी केलंय तरच ते छान नाही. म्हणजे चमचमीत ऑइली आणि चीझी असलं पाहिजे असं अजिबात नाही आहे. चमचमीत टेस्ट असली पाहिजे, त्याला पंच असला पाहिजे. पंच तुझ्या मिरचीज आहेत, मसालेज आहेत, त्याचे पण येऊ शकतात. त्याचा मतलब नाही की त्याचा डझंट मीन की ते ऑइली असेल किंवा चीझी असेल किंवा क्रीमी असेल, असं नाही आहे. इट्स नॉट दॅट की आय लाईक क्रीमी चीझी स्टफ, बट फूड चांगलं टेस्टी असलं पाहिजे. म्हणजे पण हे थोडंसं मला असं वाटतं, माझ्याकडे पण एक पेशंट आलेला की तो फक्त डेझर्ट सेक्शनचा तो इन्चार्ज होता. मग त्यांना ते म्हणजे इट इज अ प्रोफेशनल हॅझार्ड, त्याला ते टेस्ट करायलाच लागायचं. म्हणजे थोडंसं तुम्हाला हेल्थ सांभाळणं खूप इम्पॉर्टंट आहे, नाही का? येस, ऑफकोर्स इट इज. आणि हे मी तसं म्हणतो की मी जेव्हा आय लॉस्ट माय वेट, म्हणजे नॉट लॉस्ट लाईक ऑब्व्हियसली ओव्हर वेट होतं, तर ते जरा थोडंसं बेटर झालेलं. आणि जेव्हा मी पहिलं माझं कन्सल्टन्सी प्रोजेक्ट घेतला आणि आय वेंट देअर ऑन फर्स्ट डे, आणि मी आय गेस 56 डिशेस ट्राय केल्या त्या दिवशी. सो 56, ट्रस्ट मी 56. अँड देन प्रत्येक अर्धा चमचा तर खायला पाहिजे, कारण मला त्याला रिक्रूट करायचं आहे. इट वॉज लाईक 300 कवर्सचा बार होता पुण्यात. त्यांनी एवढ्या डिशेस केल्या? हां, कारण की ऑलमोस्ट 20 जण आलेले, 15 ते 20 जण ट्रायलसाठी आलेले. तर प्रत्येकाच्या 2 डिश 3 डिश, प्रत्येकाच्या पोस्टप्रमाणे डिश बनवतात. जर ज्युनियर असेल तर एखादी डिश असते, थोडं सिनियर 2, मग अजून सिनियर असेल ती. सो 56 घास तर मला खायला लागणार, की मला त्याला रिक्रूट करायचं आहे मला, म्हणजे असं. आणि देन वेन आय केम होम, आय वाज लाईक यार मग मी कसं, म्हणजे दॅट इज माय प्रोफेशन एंड ऑफ द डे असं. इट्स अ प्रोफेशनल हॅझार्ड मला वाटतं. येस, बट यू एन्जॉय इट? आय डू एन्जॉय. आय हॅव नो रिग्रेट्स की असं. हां, चांगलं खाणं आय चूज, की बाबा स्वच्छ खाणं आणि क्लीन खाणं
येस. तुम्हाला शिकवतात ते हायजीन कसं मेंटेन केलं पाहिजे तुमच्या कोर्समध्ये? हो, हो, हो. आणि शिकवतात आणि त्याचे कोर्सेस पण असतात. मी आता आय हॅव पास्ड फ्यू ऑफ द कोर्सेस ऑल्सो ज्याच्यात फूड अँड सेफ्टी किंवा हॅसॅप्स वगैरे हे सगळे जे नॉर्म्स असतात ते कसं होतात आणि आणि 5 स्टार्स खरंच 5 स्टार असतात का? कारण 5 स्टार्सची इथली स्टँडर्ड्स आणि बाहेरची स्टँडर्ड्स मला तर कधी-कधी वाटतं, की अरे हे तर 3 स्टार किंवा 4 स्टार आहे जेमतेम. आणि दुसरं मी असं ऐकते, की 31st ज्या 5 स्टारच्या पार्टी होतात, ते वर्षभराचं असे सगळं उरलेलं असतं डीप फ्रीझरमधलं. ते बाहेर काढून संपवतात. खरं आहे ते? हां, नाही तसं मी नाही सांगणार नक्कीच. पण कसं आहे कुठे ना कुठेतरी यूज होतो. आता 5 स्टार्स आहेत, त्याचं एवढं कुकिंग चाललेलं असतं. मग ते बेसिकली तुमचे जे सॅलड्स असतात, सॅलड काउंटर्स असतात वगैरे त्याला मग ते फिरवलं जातं. फिरवा-फिरवी होते, पण ते इटेबल असतं. कोणीच कधीच तुम्हाला जुनं काय देणार नाही. आय एम शुअर. म्हणजे मी एवढ्या माझ्या 21 वर्षात मी नाही बघितलं आहे, की बाबा आणि कसं आहे काय-काय लोकं कसं बदनामी करतात, की हे असं आहे, तसं आहे. तसं नाही. मी 21 वर्षात कधी असं कोणाला काही दिलं नाही, की जे मी खाऊ नाही शकणार. आम्ही टेस्ट करतो पहिले जर ओके तर कारण की एंड ऑफ द डे इट इज रिस्पॉन्सिबिलिटी. तुम्ही एका पोस्टला आहात, तर तुम्ही जर कोणाला देताय तर तुम्हाला पहिलं खायला तुम्ही पहिलं खाल्लं पाहिजे आणि तरच तुम्ही दुसऱ्याला देऊ शकता. आणि 5 स्टार्सचं जसं तू बोलली, पण 5 स्टार्सला काय आहे ना, की आपल्याकडे इंडियात सगळ्यात मोठे ब्रँड म्हणजे 5 स्टार असं नाही आहे. बाहेर काय 3 स्टार्स असतात, 4 स्टार्स असतात. आपल्याकडे काय आपला XYZ ब्रँड आहे, 5 स्टार. असं नाही आहे ते. म्हणजे दॅट इज व्हेरी रॉंग. आपण म्हणतो की हे 5 स्टारला जाऊन आलो, पण ते खरंच त्याचे रेटिंग 5 स्टार आहेत का हे आपण नाही बघत. असं आहे. सो मला सांग आता ह्या क्षेत्राला आता जे ग्लॅमर मिळालेलं आहे त्यामुळे बऱ्याच मुलांना करायचं आहे हॉटेल मॅनेजमेंट, पण त्यांना योग्य तो गायडन्स तेवढा म्हणावा तेवढा नाही आहे. तर तू त्यांना काहीतरी सांग ना, की तुम्हाला हे आवडत असेल, ते आवडत असेल, तर तुम्ही हे कसं करा, पुढे काय तुम्हाला नोकरीच्या संधी म्हणा किंवा दुसरं पुढे काय कोणत्या प्रकारच्या अपॉर्च्युनिटीज आहेत ते सांग ना जरा. येस, ऑफकोर्स अपॉर्च्युनिटीज तर खूपच आहेत. म्हणजे सगळे म्हणतात की अरे ही इंडस्ट्री अशी आहे, तशी आहे. ग्लॅमरस तर आहे, पण त्याच्यात हार्डवर्क खूप आहे. म्हणजे जसं आम्ही करिअर चालू केलं तेव्हा 16-16 तास रोज काम करायचो. एक शिफ्ट फिक्स होती, हे करायचं, हे करायचं, हे करायचं. सो मी सगळ्यांना नक्कीच हे सांगेन की जेव्हा आपण एखादी गोष्ट करायला चालू करतो, ती गोष्ट आपण का केली आहे नंतर मध्ये हे तुम्हाला कळलं पाहिजे आणि हे तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे. कारण की मी हे का चालू केलं आहे बाबा? खूप वेळा आम्हाला असं वाटतं की अरे हे काय खरंच आपण हे करतोय का? हे बरोबर आहे का? किंवा काय? पण का आपण हा निवडला आहे? आपलं ही आवड आहे असं. सो आत्ताचे जे खूप पासआउट झालेले असतात पोरं माझ्याकडे पण खूप म्हणजे DM येतात, मित्रांच्या ओळखीचे, कोण रिलेटिव्हच्या ओळखीचे असतात. मेसेजेस येतात इन्स्टावर की मी असं करतोय, असं बरोबर आहे का? हे आहे का? पण त्या सगळ्यांना मी एकच सांगेन की जर तुम्हाला ही इंडस्ट्री ही आवडते आहे, तर त्याचा अभ्यास पण आधी करा. आमच्या वेळेला तेवढं नव्हतं. आपल्या वेळेला मॅगझिन्समध्ये आपण वाचायचो. Google नव्हतं, की बाबा आता कसं आहे तुम्ही जर किंवा कशातही Googleमध्ये टाकलं तर यू विल अंडरस्टँड की ह्याचं काय आहे, की शेफचा काय पगार असतो, शेफचं काय काम असतं, हे सगळं Google. तिकडे आम्हाला आपल्याला इंडस्ट्रियल ट्रेनिंग करायला लागायची किंवा मॅगझिन्समध्ये वाचायला मिळायचं. असं होतं. सो त्या गोष्टीचा अभ्यास करा आणि नक्की जॉइन करा. म्हणजे खूप वेळा मला असं असतं की ती मुलं पासआउट होतात की त्यांची आई एक सांगते की "अरे तू हे का करतोयस? तू कुकिंग का करतोय? कुकिंगमध्ये" आणि सगळ्यांना काय वाटतं की आता माझ्या मुलगा किंवा मी पासआउट झालो आहे तर मला 25-30 हजाराचा पगार मिळणार. तसं नाही आहे. एव्हरीबडी हॅज टू गो फ्रॉम बेसिक. आम्ही पण बेसिक्समधून गेलो आहे. म्हणजे कांदे पील करण्यापासून गेलो आहे असं. म्हणजे माझं पहिलं इंडस्ट्रियल ट्रेनिंग होतं इथे याला एअरपोर्टजवळ. तर दिवसभर माझी काम काय असायचं, कांदे पील करा, बटाट्याचे फ्रेंच फ्राईज कट करा आणि तेव्हा फ्रोझन यायचे नाही, तेव्हा आपण स्वतः कट करायचो. त्याच्यानंतर मेयोनेज बनवा. म्हणजे अशी कामं बेसिक कामापासून आम्ही पण चालू केलं आहे सगळ्यांनीच. देर इज नो शॉर्टकट टू द ग्लोरी. म्हणजे असं आहे तुम्हाला करायलाच पाहिजे. हॅव टू गो थ्रू दॅट. असं मेहनत आहे ना खूप मेहनत त्याच्यामध्ये. खूप आहे. भांडी पण घासायला लागतात मी येस ऐकलंय. येस. म्हणजे असं आहे की आपल्याला कसं आपलं आपलं काम आहे. आता एक किस्सा मी नक्की सांगेन की आम्ही लंडनला होतो तेव्हा वी वर सर्चिंग अ जॉब आणि कॉलेज थ्रू प्लेसमेंट्स यायचं, एका दिवसाचं काम आहे वगैरे असं आणि आम्ही ते करायचो. पैसे नॉर्मली टाईट असायचे की घरून तर सगळा सपोर्ट 200% होता, बट तरी आपलं एक असतं ना की आपलं स्वतःचं पाहिजे. तर मला एक आला कॉल की इथे जायचं या नाईट्स ब्रिजला हॅरटच्या गल्लीत एक रेस्टॉरंट होतं, तिकडे जायचं आहे.
ठीक आहे ॲज अ त्यांना हेल्पर हवा आहे. सो हेल्पर इज लाईक शेफ हेल्पर पाहिजे म्हणजे किचन. ते नवरा बायकोचं रेस्टॉरंट होतं. तर मी तिकडे गेलो तर तो ओनर म्हणजे तो जो शेफ होता ओनर तो बोलला की अरे मला तर हे हवं आहे माझा मोरीवाला नाही आला म्हणजे माझा हे म्हणतात काय टॉयलेट साफ करणारा. नाही डिशवॉशर नाही आला आहे म्हणजे. सो ही सेड की माझा डिशवॉशर नाही आला तर तिकडे मला हेल्प करायला पाहिजे. एकच आहे डिशवॉशर जो खालून फक्त सामान वरती आणि ते किचन त्याचं जे वॉशिंग होतं ते अंडरग्राऊंड होतं आणि त्याचं किचन ग्राउंड फ्लोअरला होतं. तर ते सारखं धुतलेलं सामान आणून द्यायला मुलगा पाहिजे असं. पण तू तर शेफ आहे तू म्हणजे असं कसं तू नको तू जा आय एम सॉरी असं. मला तर रिटर्नचे पण पैसे देतो की जा बाबा तू आलास तू मॅनेजमेंट एम्प्लॉई आहे. नाही असले की यार आता मी आलो आहे तर तुला हवी ती हेल्प मी करतो ना. मला म्हणजे मी आलोच आहे ना नाहीतरी खर्च करून कुठून तरी. तर देन ही वॉज लाईक नाही म्हटलं नाही आय विल डू दॅट. ते थोडंसं काम होतं ते पण मग बाकी त्याने काय बाकीचं उद्याचं सेटअप विटअप करायचं कटिंग बिटिंगचं काम दिलं. थोडीशी भांडी खालून वर आणून द्या काय मिसळून द्या शेवटी काय काम. मग नंतर त्याने माझ्यासाठी स्वतः जेवण बनवलं. मी आणि तो मस्त बसलो आणि जेवण बनवलं जेवलो म्हणजे असा पण एक्सपिरियन्स असतो काय काय वेळेला. ही गेव मी ऑलमोस्ट डबल अमाऊंट ऑफ द मनी वॉट इट वॉज देअर असं. सो येस वी हॅव टू डू एव्हरीथिंग म्हणजे यू शुड बी रेडी. आपण रेडी राहिलं पाहिजे तरच तुम्ही प्रोग्रेस कराल. म्हणजे हल्लीचं कसं आहे असं काय काय जणांना की नाही मी एवढंच करणार 9 तासच करणार 10 तासच करणार असं नाही चालत मग. सो हल्ली म्हणजे ते सगळ्यांना मी आवर्जून सांगेन की ही इंडस्ट्री आहे ही एक तर माणसांची इंडस्ट्री एकमेकांना धरून चालायला लागतं तरच तुमचं कामं होतात. त्यामुळे एकमेकांशी मिळून मिसळून अर्धा तास पुढे मागे काम ओव्हरटाईम हे सगळं ॲडजस्ट करून करायला लागतं आणि मेहनत आहे. मेहनतीशिवाय काय म्हणजे तोडगा नाही त्याला. जर तुम्हाला या इंडस्ट्रीत यायचं आहे तर वाटताना ती ग्लॅमर आहे जसं आपण बोललो वाटते खूप पण आतमध्ये हे सगळं सिरियसनेस असतो कामाचा. आता नवीन काय प्रोजेक्ट चालू आहे तुझं? नवीन म्हणजे आता मी ब्रँड शेफ म्हणून जॉब करतो. एक नरिशिंग फार्म म्हणून मस्त कंपनी आहे जे जिथे आमचं हायड्रोफोनिक फार्म आहे कोल्हापूरला. सो हां आणि मग पुण्यात आणि पुण्याला ऑलमोस्ट 9 ते 10 कॅफेज आहेत आणि कोल्हापूरला एक कॅफे आहे. सो आय वर्क ॲज अ ब्रँड शेफ फॉर देम. नवीन रेसिपीज फायनल करणं रेस्टॉरंट म्हणजे कॅफे सेटअपला सगळं सेट करणं. सेंट्रल किचन आहे आमचं. सेंट्रल किचनमध्ये सगळं प्रॉपर जे कसं चाललं आहे वगैरे ते बघणं आणि इट इज ऑल हेल्दी फूड. So our concept is farm to fork. So we have sandwiches, we have salads, we have warm bowls, soups, smoothies, cold pressed juices, everything. आणि हे सगळं आमच्या फार्ममध्ये बनतं आणि ते आमच्याकडे आम्ही म्हणजे तिकडून आमच्याकडे येतं आणि मग त्याचे आम्ही डिशेस बनवतो सॅलड्स बनवतो आणि सगळं. सो या इटिंग हेल्दी जसं म्हटलं की या इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो आय लव्ह फूड दॅट फूड ऑल्सो. सो ते घरी काहीतरी चपाती भाजी खाण्यापेक्षा आय ईट दॅट. ऑब्व्हियसली दॅट इज व्हेरी हेल्दी. देर इज नो प्रिझर्वेटिव्ह फ्री आहे सगळं असं. सो पेस्टिसाइड येस फ्री येस ऑफकोर्स. नाईस. खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारायला. बरंच मला काय काय कळलं कारण ह्या क्षेत्रातली विशेष माहिती नसते ना आम्हाला. त्यामुळे थँक्यू सो मच तू इकडे आलास. यू आर मोस्ट वेलकम. थँक्यू सो मच. तुम्ही एवढं इन्व्हाइट केलं. इट इज व्हेरी नाईस. खूप छान गप्पा झाल्या आणि मस्त गप्पा झाल्या. तर दर्शको आज शेफ अनिशने आपल्याला खूप छान माहिती सांगितली आणि मला भयंकर इंटरेस्ट होता की हा स्वतः घरी स्वयंपाक करतो का किंवा एखादी डिश कशी इनोव्हेट करतो. खूप छान सांगितलं. त्याचबरोबर ज्यांना या क्षेत्रामध्ये इंटरेस्ट आहे त्यांना हे पण त्यांनी सांगितलं की खूप मेहनत करायला हवी. तुम्हाला आवड असेल तर खूप साऱ्या संधीसुद्धा उपलब्ध आहेत. तर तुम्हाला अनिशकडनं काही मार्गदर्शन हवं असेल कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. त्यांना प्रश्न विचारा. अनिश नक्कीच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देईल. तुम्हाला नवीन रेस्टॉरंट काढायचं असेल किंवा तुमचा मेनू बदलायचा असेल तरीसुद्धा तुम्ही कॉमेंट्समध्ये लिहू शकता. तो कन्सल्टंट म्हणून नक्कीच येईल. आजचा एपिसोड आवडला असेलच. जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा भेटूया.